गुंडाळलेला कपडा, फाटलेला सदरा आणि ठिगळ लावलेलं धोतर ही शेतकऱ्याची ओळख. आणि लोकांच्या मनातली ओळख म्हणजे सगळ्यात खालच्या दर्जाचा काम करणारा माणूस. बरोबर आहे तुमचं, पण आज तो मातीत राबतोय म्हणूनच आपण जगतोय. 2 तास आपण फिरल्यानंतर आपण थकतो. मग शेतकरी दिवसाचे 24 तास राबतो, पण तो आजही काहीच बोलत नाही. आपण जेवण जेवतो आणि जास्त झालं तर फेकतो किंवा टाकून देतो, पण तेच अन्न पिकवायला त्या शेतकऱ्याला महिने लागतात. तो 5-5 महिने त्यांची काळजी घेतो, राबतो, पण आपण ते सहजरित्या रस्त्यावर किंवा कचऱ्याच्या डब्यात फेकतो. दुष्काळात इतकी हानी सोसतो, पण कधी हार नाही मानत. सतत वेगवेगळ्या गोष्टींसाठी तो झटत असतो. ते एका वेळेचं जेवण असू दे. खरंच आत्मविश्वास असावा तर या शेतकऱ्यासारखा. निसर्ग इतका नुकसान करून सुद्धा तो कधीच आत्मविश्वास सोडत नाही, पुन्हा नव्याने सुरुवात करतो. आपल्यासाठी बँक खूप काही स्कीम काढतात. काय तर प्री लोन, कमीत कमी डॉक्युमेंट्स, 3 दिवसात लोन पास, कमीत कमी इंटरेस्ट. मग या अशा स्कीम गरीब शेतकऱ्यासाठी का नाही काढत? का ती लोक घर, स्वतःच्या जमीन, दागिने गहाण ठेवून कर्ज काढतात? का ती माणसं नाहीत? आज हा जग आपल्या मूलभूत गरजावर जगत आहे. अन्न, वस्त्र, पाणी आणि निवारा. आणि यातला पहिला घटक जो पिकवतो तो शेतकरी आहे. बँक मोबाईल, कार, बाईक, प्रॉपर्टी आणि अशा काही वायफळ गरजांसाठी लोन देऊ शकतात. मग शेतीसाठी का नाही? मोठमोठ्या कंपनीने ट्रॅक्टर वगैरे अशी मोठमोठी वाहने बनवली, जेणेकरून शेती हा इझी व्यवसाय जाईल. पण आजही शेतकरी नांगर किंवा जुन्या अवजाराने शेती करतो. का? तर त्यांच्या पुढे उभं असतं ते मोठं प्रश्नचिन्ह, पैसा. आज कित्येक शेतकऱ्यांनी आत्महत्या, जीव दिलेत. त्याचं कारण म्हणजे सावकाराच्या डोक्यावर असलेलं कर्ज, कुटुंबाचा सांभाळ आणि निसर्गाने न दिलेली साथ. आपण सहजरित्या आपल्या करिअर चेंज करू शकतो, पण शेतकरी नाही. कारण त्यांच्या मनात उभा राहत असेल तो पहिला प्रश्न, जर मी शेती सोडली तर माझा देश काय खाईल? हा एक गरीब शेतकरी जर आपल्यासाठी एवढं करत असेल तर आपणही आजपासून त्याची मदत करूयात. पहिलं म्हणजे अन्न शिजवताना प्रमाणाची काळजी घ्या. हवे तेवढेच अन्न शिजवा आणि जर का राहिलेच तर पॅक करून गरिबाला द्या. आपण मंदिरात वगैरे देणगी देतो, ती देणगी शेतकऱ्या किंवा शेतकऱ्याच्या मदतीसाठी असणाऱ्या संघटनाकडे द्या, जेणेकरून शेतकऱ्यांना आपला एक हातभार लागेल. कारण तोही तर एक देवच आहे आपल्याला जगवणारा. आणि बँकेसाठी ही विनंती आहे की शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर योजना राबवा. कारण शेतकरी जगला तरच आपण जगू. विचार बदला, जग बदलेल.